नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बालाजी सोमवंशी, आपलं माझ्या मॅथ्स अँड टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता 8वी गणित सेतू अभ्यासक्रम त्यामधील चाचणी क्रमांक 2 पाहणार आहोत. तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग इयत्ता 8वी गणित चाचणी 2 याविषयी माहिती पाहूया. गणित सेतू अभ्यासक्रम इयत्ता 8वी गुण 19 आहेत, वेळ 1 तासाची आहे. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा प्रत्येकी 5 गुण. प्रश्न पहिला, अर्धवर्तुळातील कंसाचे माप डॅश डॅश अंश असते. आपल्याला माहिती आहे अर्धवर्तुळातील कंसाचं माप, अर्धवर्तुळाचं माप किती असते? 180 अंश असते. म्हणजे अर्धवर्तुळातील जो काही कंस असेल किंवा अर्धवर्तुळातील कंसाचं माप किती असते? 180 अंश असते. दुसरं आहे रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, म्हणजेच आपल्याला एकूण रास ए बरोबर जे सूत्र मिळत आहे ते मुद्दल अधिक व्याज या सूत्रानं मिळतं आहे. तिसरा प्रश्न, 2x + 3y ही डॅश डॅश पद राशी आहे. आता यामध्ये किती पद आहेत? हे पहिलं पद, हे दुसरं पद, म्हणजे एकूण किती पद आहेत? 2 पद आहेत. किंवा ह्याला काय म्हणता येईल? हे द्विपद राशी आहे. काय म्हणता येईल आपल्याला? द्विपद राशी आहे किंवा 2 पदांची राशी आहे. नंतरचा प्रश्न आहे, a^m × a^n बरोबर a^m + n. पायासारखा असेल तर घातांक, गुणाकार असेल तर घातांकाची काय होते? बेरीज. म्हणून a^m + n. नंतर पुढचा प्रश्न, दररोज 10 पाने वाचली तर 1 पुस्तक 15 दिवसात वाचून संपते. जर त्याच पुस्तकाची दररोज 15 पाने वाचली तर ते पुस्तक 10 दिवसात वाचून संपते. हे डॅश डॅश प्रमाणाचे उदाहरण आहे. आता हे जर पाहिलं तर तुम्हाला माहिती आहे 10 पानं वाचली 15 दिवस लागतील. समजा पानांची संख्या वाढवली तर दिवसांची संख्या आपोआपच कमी होईल. म्हणून हे व्यस्त प्रमाणाचे उदाहरण आहे. हे कोणतं उदाहरण आहे? कारण एक राशी वाढली तर दुसरी राशी कमी होते, किंवा एक जर कमी झाली तर दुसरी वाढते. म्हणून हे व्यस्त प्रमाणाचे उदाहरण आहे. प्रश्न दुसरा, खालील प्रश्न सोडवा 10 गुण. त्यामध्ये पहिला, एका शेताची खुरपणी करण्यास 5 मजुरांना 12 दिवस लागतात, तर तेच काम पूर्ण करण्यासाठी 6 मजुरांना किती दिवस लागते? आता अगोदर उदाहरण पाहून घ्या. आता इथं काय आहे हे उदाहरण? म्हणजे मजूर आणि दिवस. मजुरांची संख्या वाढली, दिवस कमी होतील, किंवा दिवस कमी झाले तर मजूर जास्त लागतील. म्हणून हे कोणत्या वयाचं उदाहरण आहे? हे व्यस्त प्रमाणाचे उदाहरण आहे. हे व्यस्त प्रमाणाचे उदाहरण आहे. मग आता व्यस्त प्रमाणाचं जर उदाहरण असेल तर काय असतं? मग यांचा गुणाकार कसा असतो? स्थिर असतो. यांचा या म्हणजे 2 राशींचा गुणाकार कसा असतो? गुणाकार स्थिर असतो. गुणाकार स्थिर असतो म्हणजेच सारखा असतो, स्थिर असतो. मग आपण काय विचारलंय? 6 मजुरांना समजा 6 मजुरांना किती दिवस लागतील? 6 मजुरांना ते काम करण्यासाठी x दिवस समजा 6 मजुरांना x दिवस ते काम पूर्ण करण्यास लागते. म्हणून आता काय असेल इथं? म्हणून काय सांगता येईल? मग ह्या 2 राशींचा गुणाकार बरोबर ह्या 2 राशींचा गुणाकार, म्हणजेच 6 गुणिले x बरोबर ह्या 2 राशींचा गुणाकार 5 गुणिले 12. तर x बरोबर आपल्याला माहिती आहे हे गुणाकारातलं 6 उजवीकडे जर घेतलं तर भाकारात जाईल 5 गुणिले 12 / 6. 6 ने भाग देऊ आपण, 6 × 6 = 12. तर x बरोबर 5 × 2 म्हणजेच 5 × 2 = 10. x कशाला गृहीत धरलेलं आहे आपण? तर ते काम पूर्ण करण्यासाठी 10 दिवस लागतील. तर ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? 10 दिवस लागतील. किती मजुरांना? वाटलं तर शेवटची ओळ जशास तशी लिहा. तर तेच काम पूर्ण करण्यासाठी 6 मजुरांना 10 दिवस लागतील. प्रश्न दुसरा आहे, 1700 रुपयांचे 10x10 = 10 दराने 2 वर्षांचे सरळ व्याज किती रुपये होईल? मग आता इथं जी जी माहिती दिली आपल्याला, काय दिलेलं आहे? व मुद्दल दिलेला आहे. किती आहे मुद्दल? मुद्दल
पी बरोबर आपण पी अक्षराने गृहीत धरू 1700 रुपये. नंतर व्याजाचा दर, व्याजा दशादशे किती आहे, दर आर बरोबर 10. नंतर दशादशे 10 किती याच्यासाठी आहे, मुदत किती आहे, मुदत आर अक्षराने दर्शवतो आपण आर बरोबर 2. हे मुद्दल, मुदत, आर, मग माहिती आहे आपल्याला. मग सरळ व्याज आय बरोबर सूत्र आहे आपल्याकडं, सरळ व्याज आय बरोबर काय आहे, पी गुणिले एन गुणिले आर भागिले 100, किंवा मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100. मग किमती ठेवू, पीची किंमत आहे 1700 गुणिले यांची किंमत आहे, या ठिकाणी काय लिहिलं आपण, दोन्ही ठिकाणी आर लिहिले बघा, व्याजाचा दर आर बरोबर 10 आणि हे मुदत आर नसून किती आहे, हे कोणत्या अक्षराने दर्शवायचे, एन, एन बरोबर 2. मग पी गुणिले एन गुणिले आर, तर 1700 गुणिले यांची किंमत 2 गुणिले आरची किंमत 10 आणि भागिले 100, पी एन आर भागिले 100. मग आता इथलं शून्य कटेल, इथला शून्य कटेल, त्याचप्रमाणे हा शून्य कटला, हा शून्य कटला, मग काय राहिलं शिल्लक, 10 गुणिले 2 20, हे 17 गुणिले 20, 17 गुणिले 20 म्हणजे 17 दुनी 34 आणि 0, म्हणून 2 वर्षाचं व्याज किती होईल, म्हणून 2 वर्षाचे सरळ व्याज, सरळ व्याज बरोबर 340 रुपये. 1700 रुपयाचं 2 वर्षाचं सरळ व्याज मिळेल आपल्याला 340 रुपये. प्रश्न तिसरा, -10 भागिले 11 भागिले -11/10 किंवा -10 बरोबर किती. आता हे उदाहरण सोडवत वेळेस आपण -10 भागिले 11 भागिले -11/10 बरोबर, ह्या भागिलेच्या ऐवजी आपल्याला काय लिहिता येते, गुणिले लिहिता येते, -10 भागिले 11 ह्या भागिलेचा बदल गुणिले, आणि ह्याची काय करणार आहे आपण, व्यस्त, म्हणजे 10 भागिले काय येईल, मग इकडं ऋण 11. मग काही कटून जाते का पहा, काही कटतंय का, इथं अंशात आणि छेदात भागिलेचा बदल गुणिले केला आणि नंतर ह्याची व्यस्त केली, मग कटत तर काहीच नाही, इथलं ऋण काय होईल, हे ऋण धन होईल, 10 गुणिले 10 किती येते, मग 100, आणि 11 गुणिले 11, 11 चा वर्ग माहिती आहे आपल्याला 121, म्हणून उत्तर काय असेल, 100 भागिले 121, 100 भागिले 121, आणि दोन्ही ऋण काय होऊन जाईल, धन होऊन जाईल. प्रश्न चौथा, बेरीज करा, 13x² - 12y² आणि दुसरी राशी दिली आहे 6x² - 8y² आपण उदाहरण लिहू, 13x² - 12y² अधिक, बेरीज करायची आहे दुसरी राशी, 6x² - 8y² बरोबर. मग आता जे काही सजातीय पद आहेत ते सजातीय पद घेऊ आपण, मी बरोबर चिन्ह इकडे लिहितो, बरोबर किंवा इथंच बरोबर टाकू आपण, चला इथं बरोबर घेऊ असं. आता घनची राशी परत आहे का, फक्त सजातीय किंवा स्वरूप पदे, त्याला काय म्हणतो आपण, स्वरूप पदे, सारखे पदे, यक्स घन असणार इकडे आहे का, कोणी नाही, म्हणून जशास तसं हे जशास तसं असेल 13x² नंतर यक्स वर्ग किती वेळेस आहे, एकच वेळेस आहे, ह्याला पण घेऊ, अधिक 6x² आता नंतर काय राहिलं, मग शिल्लक y² 2 वेळेस आहे पहा, -12y² - 8y² आता हे 2 स्वरूप पदे आहेत, सारखे पद आहेत, मग हे जशास तसं पहिलं 13x² + 6x², आता इथं पहा y² सारखे पद आहेत, ह्याचा सहगुणक 12 आहे, ह्याचा सहगुणक 8 आहे, दोघांचे चिन्ह सारखे आहेत म्हणजेच ऋण आहेत, म्हणून यांची बेरीज होईल, काय होईल मग, आणि येणारी बेरीज ऋणच असेल, 12 आणि 8 20y² म्हणून आपलं उत्तर असेल 13x² + 6x² - 20y². प्रश्न पाचवा, -12^7 भागिले -12^7 बरोबर किती. मग बरोबर हे उदाहरण बरोबर काय लिहिता येते, मग आपल्याला ऋण 12 कंसाचा सातवा
भागिले ऋण 12 कंसाचा 7। या भागिलेच्या ऐवजी काय लिहिता येईल आपणाला? भागिलेला असं पण लिहू शकतो ना आपण, ऋण 12 कंसाचा 7वा छेद ऋण 12 कंसाचा 7 लिहू शकतो आपण। हेच फक्त भागिलेला आपण छेदस्थानी दिलं, मग आपल्याला माहित आहे 5/5 उत्तर 1, 10/10 उत्तर 1। दोन्ही संख्या सारख्याच आहेत म्हणजेच काय होईल, हे दोन्ही संख्या बिलकुल सारख्या आहेत, घातांक सारखा आहे, म्हणून उत्तर असेल आपलं 1। हे दोन्ही संख्या कटून जाते, उत्तर काय असेल 1 असणार। अशा प्रकारे आपण चाचणी क्रमांक 2 पाहिलेली आहे। धन्यवाद, थँक्यू।